नमस्कार मित्रांनो, मी उभी आहे रबर वाईन या वनस्पतीच्या झाडाखाली। ही मादास्कारमधील एक वनस्पती आहे आणि वेलवर्गीय असून हिची फिकट पांढरी जांभळी अशी फुले अत्यंत आकर्षक आणि मनाला वेधून घेणारी आहेत। पण ही जरी वनस्पती सुंदर दिसली तरी कधीकधी प्राण्यांच्या स्पर्शासाठी किंवा विषारी काही द्रव्यामुळे ही वनस्पती घातक आहे। तर ही दिसायला ही खूप सुंदर असून अतिशय आकर्षक आहे।